कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी प्रबळ शक्ती, मनात जिद्द व चिकाटी असली की ती गोष्ट निश्चितच साध्य होते. आज अशाच आपण एका व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत की प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावरती सामान्य माणूस जे करू शकत नाही ते त्यांनी साध्य केलं आहे. याला कारणही तसंच आहे. जन्मता अंधत्व आणि त्याच्यातसुद्धा वयाच्या 29व्या वर्षी प्रचंड मोठा आजार आणि या सर्वातून बाहेर येऊन जवळजवळ संगीत, तबला, पखवाज व हार्मोनियम या चारही प्रकारात विशारदता प्राप्त करणारे व्यक्तिमत्व आणि ही विशारदता प्राप्त करताना त्या संपूर्ण या परीक्षांमध्ये प्रथम श्रेणी अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आणि जे आपल्याला क्वचितच पाहायला मिळतं आणि अशाच व्यक्तिमत्वाला आपण आज भेटणार आहोत. तर नमस्कार, मी दीपेश परब. आपण पाहताय कोकणसाद लाईव्हचा युवा प्रेरणा हा विशेष भाग. वेंगुर्ला तालुक्यातील वडखोलसारख्या एका खेडेगावातच आपण म्हणूया, कारण ग्रामीण भाग आहे आणि या ग्रामीण भागातून जन्मतः त्यांच्या नशिबी अंधत्व आलं आणि या अंधत्वावर मात करत प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावरती आणि आपल्याला काहीतरी समाजाला करून दाखवायचं आहे या एकाच भावनेने त्यांनी या ठिकाणी जे संगीत क्षेत्र आहे ते निवडलं. घरात संगीताची थोडीफार पार्श्वभूमी, मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात घरात त्यांच्या कोणीही संगीतात नव्हतं. मात्र त्यांनी हे क्षेत्र निवडताना इच्छाशक्तीच्या जोरावरती त्यांनी आज हार्मोनियम म्हणा, तबला, पखवाज व गायन या चारही क्षेत्रामध्ये प्रथम श्रेणी मिळवून विशारदता प्राप्त केली आहे. असे व्यक्तिमत्व म्हणजे याच वेंगुर्ला वडखोल भागातील सचिन पालव. तर आज आपण त्यांच्याशी त्यांच्या संपूर्ण या प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत आणि त्यातही महत्त्वाचं म्हणजे अगदी इच्छाशक्तीच्या जोरावरती त्यांनी हे संपूर्ण प्रवास सुरू केला. त्यात त्यांना एक यश मिळत गेलं, मात्र नशिबाने त्यांच्यावर वयाच्या 29व्या वर्षी घालाच घातला असं म्हणायला हरकत नाही. एका किडनीच्या प्रचंड मोठ्या आजाराने ते ग्रासले. दोन्ही किडन्या त्यांच्या फेल झाल्या, मात्र त्यातून ते कसे वर आले हे पण आपण पुढे जाणून घेणार आहोत. तर आपल्या सोबत आहेत सचिन पालव. आपण त्यांच्याकडून पुढील जाणून घेऊयात. नमस्कार, आपलं स्वागत आहे कोकणसाद लाईव्हच्या या विशेष युवा प्रेरणा या भागामध्ये. आम्ही कोकणसाद लाईव्हतर्फे युवकांना प्रेरणा देणाऱ्या अशा अनेकांच्या मुलाखती आम्ही घेत आहोत आणि निश्चितच तुम्ही जे प्राप्त केलेलं आहे ते म्हणजे युवकांसाठी एक निश्चित प्रेरणाच आहे. असं म्हणतात की संपूर्ण म्हणजे प्रत्येक युवकाला आज कुठच्या ना कुठच्या क्षेत्रात जायचं असतं, काहीतरी शिकायचं असतं आणि यातही त्यांना बऱ्याच युवकांना त्यात अपयश येतं. मात्र काही युवक खचून जाऊन ते मग क्षेत्र सोडतात आणि नोकरी धंद्याच्या मागे लागतात. मात्र तुम्हाला जन्मताच अंधत्व, नशिबाने तुमच्यावर एक म्हणजे जन्मापासूनच अंध असल्यामुळे तुम्हाला कुठच्याही क्षेत्रात काम करताना बऱ्याचशा अडचणी आणि त्यात संपूर्णपणे तुम्ही मात करत आज चारही क्षेत्रामध्ये विशारदता प्राप्त केली आहे. तर कसा होता प्रवास सुरुवातीपासून आणि तुमच्याबद्दल पहिला आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. काय सांगाल? सांगाल म्हणजे 13वी वर्षी माझ्या मते म्हणजे 2003 साली याची मी सुरुवात केली. म्हणजे आमच्या आजोबा ह्याच्यात महत्त्वाची भूमिका आहे त्यांची. गणपत साबाजी माळकर म्हणून त्यांचं नाव आहे, त्यांना दादा माळकर असे म्हणतात. ते आम्ही असे म्हणजे काका मला म्हणाले की आम्ही ह्या क्लासला कुठे जायचं वगैरे, तर आम्ही दोघांनी एकत्र ठरवलं म्हणजे आपण तू हार्मोनियम शिक आणि मी तबला शिकतो. ते गावडे गुरुजी म्हणून. तर मी त्यांना कॉल तिकडून मामाकडे केला. तेव्हा दुकानावर असे फोन होते. तेव्हा मामांना सांगितलं म्हणजे आम्हाला शिकायला यायचं आहे. तर आम्ही ते सांगणार ठीक आहे, मी त्यांना विचारतो. आणि तर माझा पहिला प्रश्न होता की एका वर्षात भजन करता आलं पाहिजे. तर त्यांनी सांगितलं 1 वर्षात भजन कसं करता येणार, हे आम्हाला माहिती होतं तेव्हा. 1 वर्ष शिकलं की झालं. नंतर आम्ही त्याच्याकडे जायला सुरुवात केलो. 10 जुलै काहीतरी डेट आहे ती. त्यानंतर त्यापासून मी पहिला 15 दिवस मामाकडे राहायला गेलो. तेव्हा आजोबांनी मला तिथे घेऊन गेले त्यांच्याकडे. तुळशीराम गावडे म्हणून त्या होते, आता ते एक्सपायर झालेत. तर आणि आजोबा आमचे एक्सपायर झाले. तर तेव्हा तिथून मग त्यांनी शिकवणं पण माझ्या
हातामध्ये रबर घातला अक्षर इथून आणि दिनता हा अक्षराने त्यांनी सुरुवात केली. त्यांच्याकडे जवळजवळ मी 2.5-3 वर्ष शिकलो. परीक्षिका पूर्ण ह्या परीक्षा त्यांच्याकडे दिल्या. पण ते भजनीपर्यंत शिकलं होते, म्हणजे शिकवत होते. वास्तव म्हणजे 2 परीक्षा झालेल्या. नंतर तिथून मी असाच 2 वर्ष आमचं नॉर्मली भजन करायचो. काका गायचे, मी आणि आमचं मंडळ असेल. नंतर मी निलेश पेडणेकरांकडे जवळजवळ 2007 याच्या आसपास पकवाज शिकायला सुरुवात केली. त्यांनी पण एकदम उत्तम प्रकारे मला शिकवलं की असा मुलाला शिकवणं पण एक जरा हे आहे. जसे तुळशीराम गावड्यांनी शिकवलं तसंच निलेश पेडणेकरांनी पण असा आपुलकीपणाने मला पहिलं शिकवा. नवीन पकवाजा विषय नवीन होता. तबला आणि पकवाजात फरक आहे ना, तर तो त्यांनी शिकवला तसा. त्यानंतर त्यात काही कालावधी तर त्यांनी म्हणाले की तबला अर्धवट कशाला सोडलास तू मुंडी सरांकडे तबल्याला सुरुवात कर पुढची. तर त्यांनी त्यांना सांगून मला तिकडे वेंगुर्ल्याला 2 क्लास होते. रामेश्वर मंदिरच्या इकडे एक आणि विठ्ठल मंदिरच्या इकडे असे 2 क्लास होते. तिथून मी वेंगुर्ल्याला 2 क्लास सुरू केले. त्याच कालावधीत मला असं वाटायचं, काही लोक सांगायचे हार्मोनियम त्याला म्हणजे वाजवायला सोपं असतं असं वाटायचं की भजन ऐकायचो. आता हार्मोनियम शिकलं तर आपल्याला काय बघूया ते ट्राय. तर मग ती 2009-10च्या आसपास मी हार्मोनियम शिकायला तिकडे ते प्रमोद मुंडिये म्हणून तबलाला जे मला शिकवत आता विशारदपर्यंत जे आहेत गुरु, ते त्यांचे भाऊ गुरुदास मुंडिये म्हणून त्यांच्याकडे मी हार्मोनियम शिकायला सुरुवात केली. तिथे ते रामेश्वर मंदिर इकडे त्यांचा क्लास होता. तर तिथे तो रविवारचा असे क्लास सुरुवात केली आणि तिथूनही मी 3 क्लास एकत्र अटेंड करायचो आठवड्याला. सोमवार, रविवार आणि बुधवार असे क्लास होते. शुक्रवार त्यांचा तबल्याचा क्लास होता. आणि त्याच कालावधीत मी भजनी क्षेत्रात पण एक नानुस्कर म्हणून बुवा होते, त्यांच्याकडे 1-2 वर्ष भजनेसाठी पण गेलो. आणि अशा प्रवासात मी 2013 साली साधारण 13 सालीच तबला विशारद ही पदवी घेतली पहिली. आणि त्यात तुमचं 2013 साली तुमचं वय काय होतं? 13 साली माझं वय माझ्यामध्ये 24 वगैरे. 2003 साली होतं 13 होतं. आम्हाला साधारण 13 आणि 10 23 माझ्या आसपास होईल. 23-24 वर्ष आधी पहिले मी विशारद म्हणजे सांगायचा विषय म्हणजे आमचा वेंगुर्ल्याचा क्लास जो होता तो बंद झालेला. म्हणजे इथे मुलं कमी असल्यामुळे हार्मोनियम आणि तबला हे 2 क्लास बंद झाले काही महिने अगोदरच. आणि मी विशारदला होतो. मी आठवड्याच्या आठवडा पप्पाने मी कुडाळला जायचो क्लासला संध्याकाळचे रोज. संध्याकाळी तेव्हा आंब्याचा सीझन पण होता, तेव्हा संध्याकाळचं रोज 4 वाजता निघायचं, 8 वाजता घरी यायचं. असे अख्खा आठवडा त्यांनी मला एकटा आणि विद्यार्थी क्लासमध्ये कोण नव्हता. एवढं त्यांनी मेहनत करून सरांनी मला मुंडी सरांनी पहिलं विशारद ही पदवी प्राप्त झाली. प्रथम श्रेणीमध्ये मी प्राप्त केली. नंतर मुंडी सरांनी ते हार्मोनियमचा क्लास बंद झाल्यामुळे मला हार्मोनियम आहे आता मग काय करणार, मध्यमा पूर्ण परीक्षा झाली. 2 विशारद प्रथम पूर्ण राहिले. आमच्याच क्लासचे एक म्हणजे सरांचे विद्यार्थी आहे ऋषिकेश देसाई म्हणून, म्हणजे खूप जुने विशारद झालेले ते. त्यांच्याकडे मी ते पाटाला राहतात तेंडुलीला, तिकडे मी हार्मोनियम, पण ते हार्मोनियम शिकवत नाही. ते गायन मास्टर आहेत. त्यामुळे ते गायन तर असं काय करायचं, तर हार्मोनियम शिकायला वेगळा माणूस लागतो की हार्मोनियम शिकवू शकतो. पण तसं नाही केलं मी. ते गायचे आणि मी वाजवायचो. असं मी हार्मोनियम विशारद प्रथम पण दिले. आणि त्याला असे घपघपीत असे म्हणतात ना, तसे मार्क मिळाले मला. 400 पैकी 318 काहीतरी मार्क त्या परीक्षेला मला प्राप्त झाले. कारण दोन्ही परीक्षेचे मार्क एकत्र करून विशारद प्रथम आणि विशारद पूर्ण असे 2 मार्क एकत्र करून विशारदची पदवी दिली जाते. तर ते दोन्ही मार्कांनी 2018ला ती माझी परीक्षा झाली पहिली विशारद प्रथम त्यांच्या मार्फत, कोणत्या ऋषिकेश देसाई. आणि इकडे निलेश पेडणेकर होता ते, आणि आमचा मनीष तांबोसकर पण एक. म्हणजे तेव्हा मी निलेशना तेव्हा पण इथला वेंगुर्ल्याचा क्लास कमी, म्हणजे आमच्या म्हणजे मोठी मुलांना ना छोटी मुलं शिकवायचे ना, तेव्हा आम्ही म्हटलं मी तिथे मनीष कांबोसकर क्लास घेत होता त्याच्याकडे थोडा दिवस जायचो. मग तिथून त्यांनी विशारद प्रथम पकवाज मी दिली केव्हा 2017ला. आणि 2017ला पकवाज देताना डिसेंबरपासून थोडाफार मला आधार असा गोष्टीकडे येणार आहोत. पण तुम्ही सुरुवातीपासून साधारणतः 2003 पासून तुम्ही हा प्रवास सुरू केलात, 2003 पासून. आणि सामान्य व्यक्ती ज्यावेळी असतो की ज्याचे सर्व अवयव देवाच्या कृपेने चांगले असतात, म्हणजे चालतं, बोलणं किंवा डोळ्याने दिसणं, हे सगळं सामान्य व्यक्ती हे सर्व सहज, ज्याला हे सर्व देवाने देणगी दिली आहे तो सहज व्यक्ती करू शकतो. मात्र तुम्ही जन्मतः अंधत्व, मग घरातून बाहेर पडताना जाताना तुम्ही कसं काय हा प्रवास करायचा? हे सगळं पहिलं म्हणजे मी धाडगावला संपूर्ण माझ्या काकांनी घेऊन गेले 2 वर्ष साधारण ते हार्मोनियम शिकायचे आणि मी तबला शिकायचो. तो प्रवास स्कूटर होती तेव्हा त्यांची, तेव्हा संध्याकाळचे आम्ही जायचो सोमवारचे
आणि तिकडे त्यांनी क्रॉस केला. नंतर त्यांनी हार्मोनियम विषय म्हणजे भजनचे विषय सोडल्यामुळे नंतर त्यांनी पप्पा घेऊन जायला, त्यापासून पप्पा ह्या क्षेत्रात माझ्यावर फिरायला लागले त्या कालावधीपासून. नंतर हे इकडे आमच्या क्लासला असेल, पण ते तेव्हा आमचा आंब्याचा धंदा म्हणजे असा होता मोठा, तेव्हा त्यांना यायला जमायचं नाही, म्हणजे कंटिन्यू बसायचं, मला क्लासमध्ये सोडायचे. रविवारचा क्लास मुंडे सरांचा हार्मोनियमचा होता. 10ला मी सकाळी साधारणतः जायचो आणि म्हणजे जेव्हा क्लास संपतो 1:30 ते 2ला क्लास संपवायचे, तेव्हा ते त्यांच्याबरोबर निघायचं बाहेर. तेव्हा विद्यार्थी पण कोण म्हणजे शेवटी लॉकच मी मारायचो क्लासला आणि निघायचो. असं म्हणजे त्यांनी शिकवायचे ते लोक. म्हणजे एक महत्त्वाचा भाग काय आहे, ती लोकांचं ऐकणं हे महत्त्वाचं आहे संगीतात ना. आपलं घरी येऊन तुम्ही खूप प्रॅक्टिस केली येऊन खूप येणार नाही, दुसरा काय वाजवतोय विद्यार्थी पुढचे असतील, म्हणजे असं काय नाही, म्हणजे पुढच्यालाच ऐकलं की होतं. आपल्यापेक्षा अगोदरच्या परीक्षा झालेलं त्याचं जरी काहीतरी वेगळं असलं पण ते पण ऐकणं महत्त्वाचं आहे. म्हणजे आमचे सर सांगायचे की घरी करणं, गुरून शिकवणं, त्यापेक्षा हे सगळं दोन 50% आणि 50% ऐकणं आहे, तरच संगीत होऊ शकतं, नाही तर नाही होणार. असं आम्ही तेव्हा ते माझे पप्पा म्हणजे कंटिन्यू म्हणजे कुठे जायचं असेल तर पप्पांबरोबर मोटर गाडीने जायचं. या सर्व ह्याच्यात कुटुंबियांची साथ सुद्धा तेवढीच मोलाची ठरली असं म्हणता येतं. आपण जर बघितलं तर तुम्ही हे सर्व करताना अनेक संकटही आलीच तुमच्यावरती, निश्चित त्याच्यावर आम्ही पुढे येणार आहोत. मात्र सामान्य कुटुंब तुमचं, एक मध्यमवर्गीय कुटुंब, आणि हे सर्व करताना तुमच्या वडिलांनी म्हणजे घरात काय नोकरी व्यवसाय आहे की अजून काय आहे, तर काय नाही, काय नाही. ते आमच्या आंब्याचा धंदा म्हणजे पहिला आजोबांपासून तसं चालू आहे. त्यानंतर आम्ही आंब्याचं म्हणजे लोकांची म्हणजे झाडं वगैरे घेणे आणि आंब्याचा धंदा करणे. पण एक विशेष म्हणजे तुळशीराम गावडे जे गुरुजी होते ना, त्यांनी मला एक पण पैसा न घेता शिकवलं 2.5-3 वर्ष. हे एक म्हणजे महत्त्वाचा विषय आहे पहिला संगीतात, की त्यांनी एक पण रुपया त्याच्या बदली आम्ही म्हणजे वेगळ्या स्वरूपात काहीतरी त्यांना दिलं गुरुदक्षिणा म्हणून, पण त्यांनी पैसा मात्र एक पण घेतला नाही. मी खूप वेळा पैसे दिले त्यांना नंतर. आणि तेव्हाच्या ह्याच्यात ना 100 रुपये आणि अशी आता तरी 500 वगैरे फी आहे, तशी 100 रुपये फी होती. त्यामुळे ते काय असं वाटायचं, आमची तेव्हा परिस्थिती चांगली होती, वाईट नव्हती. त्यामुळे असं म्हणजे जेवढी तुम्हाला घरच्यांची साथ मिळाली तेवढीच तुम्हाला गुरुजन जे लाभले त्यांची साथ मिळाली. पुढचा मुद्दा म्हणजे ह्या संपूर्ण प्रवासात एक मोठं तुमच्यावर संकट आलं, ते म्हणजे तुमच्या दोन्ही किडन्या ह्या फेल झाल्या. जवळजवळ तुम्ही 29 वर्षाचे असताना, म्हणजे मिळालेल्या माहितीप्रमाणे दोन्ही किडन्या तुमच्या फेल झाल्या. आणि तेव्हा तुम्ही असाच एक प्रवास करत होतात की विशारदता अभ्यासक्रम, त्याबद्दल काय सांगाल? मी ऋषिकेश देशकडे जायचो आणि फॉर्म भरला. जवळजवळ 2018 साली जानेवारीला आमचे फॉर्म निघतात आणि ते भरायचे मेच्या परीक्षेसाठी. आणि विशारद प्रथमसाठी फॉर्म भरल्याने अभ्यास करायचा. तेव्हा आमचं घराचं काम निघतं म्हणजे सुरू झालेलं आणि आम्ही एका दुसऱ्या घरी राहत होतो. मी रात्री 12-12 वाजेपर्यंत हार्मोनियमची प्रॅक्टिस करायचो. आणि तबल्यासाठी मी कुडाला सरांकडे पण म्हणजे प्रॅक्टिससाठी जाऊन आलो. आणि आमची 19 तारीखला काहीतरी एक्झाम झाली लेखी, 19 एप्रिलला. आणि त्यानंतर जरा जास्त आजार वाढायला, म्हणजे पाय दुखणे, असं माझ्या पोटात म्हणजे काय खाल्लं काय राहत नव्हतं, म्हणजे ऑमेडी बाहेर पडत होतं. त्यामुळे ते सगळं असं असताना तो प्रवास मी चालू होता, तो मी काय बंद. इकडे क्लास पण चालू होते, मोचेमाड तुमचं इकडे आमचे कणकमठ, इथे क्लास घ्यायचो, गोवेरीला क्लास घ्यायचो, आपल्या माणगावला पण क्लास, म्हणजे असे 30 मुलं क्लासला होती तेव्हा त्या काळात माझ्याकडे. नंतर मी गुरुजींकडे त्या ऋषिकेश देसाईंना चालू होता आणि ह्याची लेखी एक्झाम झाली आणि काही 8-10 दिवसातच याची एक्झाम होती आपल्या प्रॅक्टिकल. 9 मेला काहीतरी प्रॅक्टिकल एक्झाम लागली आणि आम्ही 8 मेला व्हिजनमध्ये गोव्याला, म्हणजे पहिला मी कोल्हापूरला डॉक्टरांकडे गेलो. तिकडे त्यांनी सांगितलं की क्रिएटिन भरपूर वाढलं आहे, म्हणजे 18-19 क्रिएटिन झालं आहे, त्यामुळे आत्ताच्या आता डायलिसिस करावं लागेल. आमचा मामा पण तेव्हा माझ्याबरोबर होता ह्या प्रवासात, संपूर्ण छोटा मामा. तर मग तिथून आम्हाला ते ॲडमिट होणं शक्य नव्हतं. त्यामुळे आम्ही घरी आलो, एक रात्र राहिलो आणि दुसऱ्या व्हिजनमध्ये म्हणजे 8 तारीखला 8 मे होता तेव्हा काहीतरी, आणि 9 तारीखला एक्झाम होती. सरांचे फोन यायला लागले, म्हणजे जे केंद्र प्रमुख माडिये सर होते त्यांचे, म्हणजे हे असं काय करतो, म्हणजे कधी येतोस काय, तर म्हटलं असं झालेलं आहे. मी तिकडे ॲडमिट झालो. तिथून मी म्हणजे एकदम म्हणजे गॅरंटी होती की ती विशारदला मला फर्स्ट क्लास नाही तर विशेष योग्यता पण मिळाली असते, एवढी गॅरंटी मला होती. कारण अभ्यास पाठच्या परीक्षेला भरपूर मार्क होते आणि ह्या टायमिंगचा पण अभ्यास तसा झालेला होता. पण ती एक्झाम मी त्या टायमिंगला सोडून दिली. तर म्हणजे काय म्हणतात ते नशिबात आलं आणि सोडून दिली.
आणि तिथून नंतर मी तिथे काही 10 दिवस ॲडमिट होतो. 2 वेळा डायलिसिस झालं आणि क्रिएटिन कमी पण झालं. पण ते क्रिएटिन कमी झालं तर परत वाढायचं असं व्हायचं. मग किडनीवर म्हणजे फेल असं त्यांनी निदान केलं तिथून. आणि तिथून मी डायरेक्टली घरी आलो आणि घरी 23 मेला आम्ही मुंबईला गेलो. जे आमच्या मावशीच्या मुली आणि आत्याच्या मुली जी सिस्टर आहेत मोठ्या मोठ्या हॉस्पिटलला, तिकडे त्यांनी म्हणजे त्याची दखल घेऊन आम्ही मुंबईला गेलो आणि तेव्हापासून हे हॉस्पिटल ते सुरू झालं. म्हणजे तेव्हापासून तुम्हाला हे मोठ्या एका आजाराने तुम्ही ग्रासलात आणि मुंबईला ॲडमिट झालात. पण असं म्हणतात की जर आपण पहिलंच म्हटलं की मनात प्रबळ इच्छाशक्ती असेल, कोणती गोष्ट मिळवण्यासाठी जी इच्छाशक्ती लागते ती असेल, मग कितीही संकट येऊन दे, मग कुठेतरी परमेश्वरसुद्धा त्याचा मार्ग देतो. आणि ह्या मार्गात तुम्हाला एक परमेश्वर म्हणजे आईच तुमच्या मागे उभी राहिली असं म्हणता येणार नाही. तर तो किस्सा काय आहे तो जाणून घ्यायला आवडेल. आणि आम्ही अनेक अशी वेगवेगळे जे प्रत्येक माणूस सांगायचा ह्या हॉस्पिटलला आज जावे. त्या हिंदुजाला पहिलं गेलो, नंतर ओकाडला एक डॉक्टर होते यांच्याकडे पण गेलो. नंतर जेव्हा आम्ही हरकिशनदासला गेलो रिलायन्सला, तिकडे मग ते डॉक्टर म्हणाले म्हणजे ट्रान्सप्लांट करावंच लागेल, डायलिसिस तुला आठवड्यात 3दा करावं लागेल. तेव्हा मी अक्षरशः म्हणजे 500 मिली पाणी प्यायचो फक्त दिवसाला. आणि काय नॉर्मल आपलं जे काय म्हणजे बरेचसे तेव्हा डाएट चार्ट होता तो, आता एवढं सगळं सांगत नाही पण तो होता तेव्हा. मग आपल्याला ह्याला आता डायलिसिस करायसाठी फिस्टोला करावं लागला हाताला. आणि तिकडून मी आठवड्याला मंगळवार, गुरुवार आणि शनिवार असं कंटिन्यू 3 दिवस डायलिसिस करायचो हॉस्पिटलला. त्यासाठी पप्पा यायचे. माझा एक भाऊ आहे तिकडे मुंबईला, तो पण त्याची मोलाची मदत आहे त्याच्यासाठी. आणि आमचे मामाकडचे लोक हे एक महत्त्वाचा विषय आहे की त्यांच्या मामाच्या रूममध्ये पहिला मी आतेकडे गेलो, तिकडून मावशीकडे थोडे दिवस राहिलो. पण मुंबईला जेवण घालतात पण राहायची जरा मोठी हे असते असं म्हणतात. तर मग आमचे पाहुणे तसे नाही आहेत पण आपण सांगतो. तर आणि मग तिथून मी ह्याला मामाकडे आमची दैसरला रूम होती, त्यांची खाली रूम होती. दुसरे मामा राहायचे पण ते दुसरीकडे गेल्यामुळे तिकडे आम्ही आई, पप्पा आणि मी तिथे दैसरला अवधूत नगर म्हणून होतं तिथे राहायला सुरुवात केली आम्ही. आणि तिथून मग काही डेट मिळत होत्या ट्रान्सप्लांटच्या, पण ते काही पैसे वगैरे, कारण 10 लाख रुपये ते ट्रान्सप्लांट म्हणजे ऑपरेशनची फी सांगितलेली आणि डायलिसिस चालू होतं. रिपोर्टला एका टायमिंगला 50-50 हजार रुपये संपायचे असं व्हायचं. पण तेवढे पैसे आमचे नातेवाईक असतील म्हणजे भरपूर जण आहेत, ते आते असतील, मावशी असतील, त्यांच्या मुली असतील, मामा असतील आणि इकडे आमचे काका वगैरे त्यांच्या मुली, म्हणजे अनेक जणांनी त्याच्यासाठी मदत केली. आणि ते डायलिसिस ट्रान्सप्लांट माझं ह्याला चतुर्थीला डेट ठरली पण ती आम्ही काही लोक नसल्यामुळे कॅन्सल केली. आणि 3 डिसेंबरला रिलायन्सला म्हणजे हरकिशनदास हॉस्पिटल रिलायन्सला तिकडे माझं ट्रान्सप्लांट झालं. आणि आईने मला किडनी दिली. ह्याच्या आधी आईचा मी आभारी आहे, कारण आधी पहिलं इकडे आम्ही ठरवलं म्हणजे कोणी पप्पा द्यायची ठरलेली, पण मावशी मुली मी म्हणायला लागला की तुम्ही काम बिम करताय त्यामुळे तुम्ही देऊ नका, आईला देऊ दे. मग ती आईला द्यायची ठरली. मग तिनं तयारी दाखवली आणि आम्ही ते रिपोर्ट की नुसतं तिथे कसं किडनी देतो म्हणून सांगितलं होणार नाही, कारण अनेक रिपोर्ट करावे लागतात. म्हणजे ते मॅच होणे, HLA वगैरे म्हणजे भरपूर रिपोर्ट आहेत. त्यासाठी त्या आईची जरा मॅच झाली. आईने किडनी देण्यासाठी तुम्हाला आईचं निश्चित, आई म्हणजे परमेश्वरासारखीच उभी राहिली तुमच्या पाठीशी आणि आईने किडनी देण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र सर्व रिपोर्ट करावे लागतात, ती किडनी तुम्हाला मॅच व्हायला पाहिजे आणि त्याच्यानंतर ट्रान्सप्लांट होतं आणि त्यातही तुम्हाला निश्चित परमेश्वराची साथ मिळाली. आईची किडनी मॅच झाली आणि आज तुम्हाला आईने एक किडनी आपली डोनेट केलेली आहे. म्हणजे या कुटुंबाचा जेवढा संघर्ष म्हणावा तेवढा खूप संघर्ष या कुटुंबाने केलेला आहे आणि यातूनच सचिन पालव याच पुन्हा उभे राहिलेले आहेत आज आपल्यासमोर. जवळजवळ या गोष्टीला मला वाटतं 8 वर्ष, आज 7 वर्ष झालेली. 3 डिसेंबर 2018ला. आणि त्याच्यानंतर तेव्हा माझं एकच विचारच झालेलं त्याच्या अगोदर. त्यानंतर आल्यानंतर जी एक्झाम राहिली जे काही तासाचा म्हणजे ती मी उल्लेख केला आहे त्या नोटमध्ये मी बघितलं असेल की 6-1 तास म्हणजे फक्त पाहिजे होते दुसऱ्या दिवशीसाठी, ती एक्झाम मी दिली असती. पण मामा वगैरे सांगायला नको, आधी आपला जीव महत्त्वाचा आहे, नंतर ती एक्झाम काय कधी देता येते. मग त्यासाठी नंतर मी जिथे आलो इथे 19ला जवळजवळ मी इकडे आलो आणि काही दिवसातच कोरोना म्हणजे कोविड सुरू झाला. मग ती सगळ्या एक्झाम वगैरे सगळं ठप्प झालं. त्यामुळे 2021ला ती मी पहिलं हार्मोनियम विशारद दिलं, ते पण चांगल्या मार्काने 620 मार्क मिळाले. फक्त 22 मार्क कमी मिळाले, नाहीतर मी विशेष योग्यता मिळाली. फर्स्ट क्लास मिळाला असं नाही, पण विशेष योग्यता एक जरा मोठं आहे ना. फक्त ती जर तेव्हा एकदम झाली असती तर गॅरंटेड विशेष योग्यता मिळाली असती, पण ती नाही झाली. आणि मी
नंतर त्यानंतर लगेच 2000 त्यापासून मी संगीत परत म्हणजे म्हणतात ते काय पहिलं ते सोडलेलं दिसून ना तिथून मी परत म्हणजे सुरुवात केली. आणि नंतर मी 2023ला गायन विशारद दिली. ते दिवशी एक महत्त्वाचं आहे की दिवशी मला इथून कसं क्लासला जाणं तेव्हा शक्य नव्हतं, कारण कोविड होता आणि माझी अशी म्हणजे ट्रॅव्हलेबल आपल्याला काढा म्हणजे खूप करता येत नाही. त्यामुळे ऋषिकेश देसाई ते गोव्याला टीचर आहेत, ते लागले शाळेत, तिकडून मला त्यांनी इथे आमच्या इथे नेटवर्क पण नाही आहे, फक्त लँडलाईन नंबर आहे. पण लँडलाईनवर कसं म्हणजे ऐकणार आणि कसं बोलणार ना, त्यासाठी मग मी वरती आमच्या इकडे छोटासा माघार आहे तिकडे जायचो आणि तिकडे ते हेडफोन लावायचं आणि ते तिकडून गायचे आणि मी तसं इकडून गायचो. आणि असं आम्ही व्हिडिओ कॉलिंग, आता लोक व्हिडिओ कॉलिंग शिकवतात, मी नॉर्मल कॉलला विशारद केली आहे, हे एक महत्त्वाचा विषय आहे. मग ती नॉर्मल कॉलले ते शिकवायचे आणि मी असं काहीतरी विशारद झाली. त्यानंतर मी पक्वाजला 2 वेळा फॉर्म भरला, पण जेव्हा फॉर्म भरायचो तेव्हा ते निलेश पेडणेकर सरांच्या मार्गदर्शनाखाली ते पक्वाज झाली. आणि आता मी 2 वेळा फॉर्म भरला, पण तो काय नाही काय मध्ये यायचं, ते सोडून द्यायचो ना. कसं नुसतं नाही तयारी करून गेली आणि फेल झालं होतं, परत ते नाव खराब होतं, एक महत्त्वाचं आहे. त्यामुळे नाही फॉर्म भरला फुकट गेला तरी चालेल, नाही अभ्यास झाला. आत्ता मी डिसेंबरमध्ये पण फॉर्म भरलेला, पण तो नाही झाला, मला नाही जमलं, ते सोडून दिलं. आणि आता परत मी जानेवारीला फॉर्म भरला आणि त्याच्यासाठी सरांकडे असेल, मनीष तांबोस्करकडे असेल जाऊन मग ती पण विशारद मी फर्स्ट क्लास दिली. आणि 4 विषयात विशारद करणारा मला वाटते अंध व्यक्ती कोणच नसेल, मला वाटत नाही. कारण ते मी आता शोधायचा प्रयत्न गांधर्व महाविद्याला टाकला आहे, तसं म्हणजे तुमच्या काळातून कोण झाला असेल तर आम्हाला तुम्ही कळवा, पण आता बघूया. म्हणजे अंध व्यक्तींमधून या संगीताच्या 4 विशारदता प्राप्त करणारे हे प्रथमच कदाचित असतील. त्यांनी आत्ता त्याचा हे शोध घ्यायला सुरुवात केलेली आहे की अजून कोण आहे का. मात्र त्यांना विश्वास आहे की या संपूर्ण अंधत्व ज्या व्यक्तींना आहे त्या व्यक्तीमधून अशा प्रकारच्या 4 पदव्या विशारदता करणारे ते प्रथमच असतील. आणि निश्चितच महाराष्ट्रात ते असे प्रथमच व्यक्ती असतील. किती भरपूर संकटं आली त्यांना विशारदता मिळवण्यासाठी, मात्र मनात एक जिद्द होती की मला हे करायचं आहे आणि हे मी करणारच. आणि त्यात त्यांना अनेक संकटातूनही त्यांनी मार्ग काढला. पर्यायी ज्यावेळी लॉकडाऊन झालं त्यावेळी बाहेर जाणं शक्य नव्हतं, सर्वांना सगळेच जण घरात होते. मात्र त्यांनी फक्त ऑडिओ कॉलवरती म्हणजे ऐकून सर्व ते शिकले आणि यातून त्यांनी आता सर्व या पदव्या प्राप्त केलेल्या आहेत. एक मोठं यश आहे आणि एक आताच्या नवीन तरुणांसाठी एक निश्चित प्रेरणा देणारं हे त्यांचं आजपर्यंतची वाटचाल आहे. तर ही आजपर्यंतची तुमची वाटचाल म्हणजे एक देवाची देणगीच म्हणावी लागेल. तुम्हाला जरी देवाने तुमच्याकडून जन्मताच एखादी गोष्ट घेतली, मात्र तुम्हाला त्याच्यापेक्षा काय दिलेलं आहे आणि यात तुमच्या कुटुंबाची साथ आणि तुम्ही ज्यांची आत्तापर्यंत नावं घेतली त्यांची साथ ही मोलाची तुम्हाला ठरलेली आहे. आत्ता तुम्ही तुमचं वय हे 35 वर्ष आहे. मग आत्ता या पायरीपर्यंत आल्यानंतर तुमचं पुढे काय स्वप्न आहे, पुढे काय करण्याचं? आत्ता मगाशी तुम्ही म्हटलं की तुम्ही इतर मुलांचे विद्यार्थ्यांचे क्लाससुद्धा घ्यायचात, म्हणजे सर्व तुम्ही स्वतः प्राप्त करून ते सुद्धा दुसऱ्याला देण्याची दानत ही असावी लागते आणि ते सुद्धा तुम्ही सुरू केलं. मग आता पुढे तुमची काय स्वप्न आहे? पुढे म्हणजे ट्रान्सप्लांटसाठी अनेक म्हणजे माझ्या मते 25 ते 30 लाख रुपये खर्च झाला असेल. 25-1 लाख रुपये लोकांचे देणं आहेत महत्त्वाचे. आधी हे महत्त्वाचा एक विषय आहे, कारण ते लोक पैसे देतात म्हणजे काय हे नाही ना. आता मी मुंबईला गेलो, पटापटा लोक म्हणजे पैसे भरपूर लोक देतात. अजून पण जे काय कामाला आहेत म्हणून देतात असं काय नाही ना, त्यांना पगार खूप असला म्हणून पैसे देतात असं नाही ना, पण ते आपुलकीने देत आहेत. तर ते एक महत्त्वाचा विषय आहे. आणि आता सध्या म्हणजे आमच्या सरकारतर्फे कोणता GR नाही आहे की जो प्रत्येक हायस्कूलला टीचर म्हणजे गोव्या साईडला तो आहे विषय की प्रत्येक स्कूलला 2-2, 3-3 टीचर संगीताचे आहेत. म्हणजे आमचे सर आहेत तिकडे, मी पण सांगतो म्हणजे हार्मोनियमसाठी असेल, गायनासाठी असेल, तबल्या, वेगळे शिक्षक आहेत. पण आमच्या इकडे क्वचित कुठेतरी शाळेत आहे जो म्हणजे पूर्वी कधीतरी झाला आहे तो आहे ते आहे. पण नवीन असं अजून म्हणजे कुठे काय शाळेत तो जर झाला म्हणजे जर तो काही लोक सांगतात की ते येईल काही दिवसांनी, तर तिथे पण हँडिकॅप कोटा असेल, पण तिकडे पण ट्राय करायचं. आणि क्लास पण इथे क्लास घेण्यात पप्पा किती दिवस फिरवणार ना, हा एक महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे इथे क्लास घेण्यात काय, याच्यासाठी मुंबई पुणे आहे, तिकडे फी पण 1000 रुपये एका विद्यार्थी फी. मी फिरून पण आलो आहे. नॉर्मली जर शिकवलं तर 1000 रुपये फी आणि इकडे सारखं नाही. इकडे अजून आता माझ्याकडे एक कॅटलॉग आहे जे तेव्हा क्लास घ्यायचो, 9 महिन्याची लोकांची फी द्यायची आहे अजून, म्हणजे एका वर्षही जवळजवळ झाली ती फी. ती अजून फी द्यायची आहेत लोकांनी. आता लोक म्हणतात क्लास सुरू कर. ते क्लास सुरू करून ती किती कुठे फिरणार आणि कसा फिरणार? आपल्याला फिरायला काय ते आणि इथे पैसे जमवायचे आणि असले हे त्यापेक्षा असं मोठं म्हणजे तिथून
एका क्लासमधून जास्त हे होईल असं मुंबईला वगैरे ट्राय करीन असं म्हणतोय. निश्चितच म्हणजे किती संकटही येतातच आणि त्यातसुद्धा मोठं आर्थिक संकट त्यांच्यावर अजूनही आहे. म्हणजे आजार आला, आजाराने त्यांच्यावर सर्व उपचारही झाले, आज ते व्यवस्थित आहेत आणि आज पुन्हा आपला प्रवास सुरू केलेला आहे. मात्र अनेक हात त्यांच्या मागे उभे राहिलेत. त्यांच्या संपूर्ण त्यांच्या कुटुंबाचा स्वभाव म्हणा किंवा एक त्यांना आपुलकीने प्रत्येक हात त्यांच्या मागे उभा राहिला आणि आर्थिक मदत ही उभी केली. मात्र त्यांना ती प्रत्येकाची आर्थिक मदत ही परत करायची आहे असा आत्ता त्यांनी बोलताना या ठिकाणी व्यक्त झालेले आहेत. आणि यासाठी ते कोणाकडे हात पसरत नाहीत, तर ते त्यांना स्वतः या ठिकाणी आपल्या कलेची म्हणजे कला जी त्यांनी आत्मसात केलेली आहे त्या कलेचा वापर करून त्यांना एक आर्थिक रक्कम ही उभी करायची आणि त्यातून त्यांना संपूर्ण ज्यांनी त्यांच्यासाठी मदत केली ती मदत त्यांना परत करायची अशी इच्छाही त्यांनी व्यक्त केलेली आहे. एक मोठं मन लागतं हे सर्व करण्यासाठी आणि आज समाजाने त्यांना साथ दिली, त्याच्यामुळे ते पुन्हा उभारी घेऊ शकले. निश्चितच आईवडिलांचा यामागे मोठा वाटा होताच आणि त्यांना जे आजपर्यंत गुरु लाभले ते त्यांनीसुद्धा त्यांना मोलाची साथ दिली. मात्र आता पुढे जाऊन आपल्या या संपूर्ण मिळालेल्या कलेचा किंवा या विशारदता पदव्यांचा वापर हा नवीन गायक नवीन वादक घडवण्यासाठी करणं असं त्यांचं स्वप्न आहे. आणि त्यातूनच जी आर्थिक मदत होईल ती मदत त्यांना पुढे त्यांच्यासाठी ज्यांनी मदत केली आहे त्यांना द्यायची अशी त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. निश्चितच हा तुमचा प्रवास हा सर्वांसाठीच प्रेरणादायी असा आहे. म्हणजे सुरुवातीपासूनच तुमच्या मनात जी इच्छाशक्ती होती त्याच्या जोरावरती तुम्ही आज या इथपर्यंत पोचलेला आहात आणि या दरम्यान तुम्हाला अनेक पुरस्कारही मिळाले, अनेक सन्मानही मिळालेले आहेत. त्याबद्दल काय सांगाल की सुरुवातीपासून आत्तापर्यंत कुठे कुठे तुमचा सन्मान केला? पहिलंच म्हणजे मला बक्षीस म्हणजे मिळालं एक आमची काकी आहे, तिच्या माहेरी भजन होतं तेव्हा माझ्यामध्ये 2004 म्हणजे तेव्हा मी नवीन होतो तेव्हा तिथे मला एक ते गृहस्थ होते मुंबईचे, त्यांनी मला 100 रुपये बक्षीस दिलं. पहिलंच आयुष्यातलं पहिलं बक्षीस. त्यानंतर मी असे अनेक म्हणजे भजनातून आपल्या स्पर्धा आम्ही लिंगेश्वर प्रहादिक भजन मंडळ म्हणून भजन होतं आमचं. त्यानंतर आम्ही त्यातून काही आपसी म्हणजे घरगुती वादामुळे बाहेर पडलो. तिथून आम्ही बरीच स्पर्धा करायचो. शेरुडा गोवेरीला केली, नेमळा असेल म्हणजे सिंधू इकडे जे आहेत नॉर्मली स्पर्धा जिल्हास्तरीय ते करायचो. पण व्हायचं काय आमचं एवढं भजन काय टॉप नव्हतं, त्यामुळे मला ते पकवाजला बक्षीस म्हणजे मी पकवाज वाजवायचो. हार्मोनियम तेव्हा मी वाजवायचो नाही, तर हार्मोनियम गायन विषय ना पक्काच काका हार्मोनियम वाजवायचे आणि असं होतं. पण नंतर मी काही दिवसांनी असे आमचे ते सांस्कृतिक शाळेत कार्यक्रम असतात त्याला वाजवणे, तिथून अशी छोटे छोटे कार्यक्रम करायचो. पण कीर्तनं असतील, कीर्तनाला पण वाजवतो, कारण हार्मोनियम कीर्तनाला वाजवायला म्हणजे बरेचसे लोक नसतात, त्यामुळे मी वाजतो वाजवायला. कोणी सांगितलं कीर्तन वाजवायचं जाऊया, कीर्तन वाजवणे आहे भट्ट. आणि त्यानंतर मग मी एक म्हणजे आता भजन सोडल्यानंतर काही दिवस असं हे होतं. पण ते ऋषिकेश देसाई जे मगाशी मी उल्लेख केला त्यांनी पण एक महत्त्वाचा विषय म्हणजे त्यांचं एक पाटाला भजन आहे म्हणजे रामकृष्ण हरी भजन म्हणून सिंधुदुर्गात प्रसिद्ध भजन, तिकडे ते गायचे आणि तिथे मला त्यांनी हार्मोनियमसाठी बोलवलं आणि तिकडे 1.5 वर्ष मी हार्मोनियम साथ केली. तिथे जेवढे जे स्पर्धा केल्या आम्ही त्या भजनाबरोबर मी तिकडे सगळ्या स्पर्धेमध्ये 1 नंबर आला. फक्त एकातील स्पर्धा 2 नंबर काहीतरी आला, पण नंबर आला नाही असं झालं. 10 स्पर्धा त्यांच्याबरोबर मी केल्या आणि मला जिथे हार्मोनियम ज्या सगळ्या स्पर्धेंना हार्मोनियम विशेष म्हणजे बक्षीस नसतं हार्मोनियमसाठी, ज्या स्पर्धेला होतं ते मलाच मिळालं. हे एक वैशिष्ट्य आहे त्या स्पर्धेबद्दल त्याच्याबद्दल. त्यानंतर मला हे त्यांच्याच मार्फत ते योगेश प्रभू म्हणून आहेत, त्यांच्यामार्फत मला परीक्षणाची पण संधी त्या काळात म्हणजे 15 म्हणजे आता आल्यानंतर हल्ली मुंबईहून आल्यानंतर सुरू झाली की मालवणला परीक्षण केलं भजनासाठी. परत तुमच्या टेंडुर्ले असेल, आंदुर्ले असेल असे म्हणजे आता अनेक भजन आम्ही म्हणजे परीक्षण दुसऱ्या म्हणजे जे भजनाचंच परीक्षण त्याच्यासाठी मुद्दा म्हणजे रायटर लागतो, हे एक महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी मला ब्लाइंड जी लिपी आहे ब्रेन लिपी ही आमच्या सिंधुदुर्गात उपलब्धच नाही आहे. मुद्दा महत्त्वाचा म्हणजे कुठेच नाही आहे. ह्याला सावंतवाडीला शाळा आहे पण तिकडे काहीच म्हणजे मशीनच नाही आहे, ते मग काय शिकवणार. त्याच्यासाठी पुस्तकं वगैरे येतात, त्याचा शिक्षकच तिथे नाही आहे. फक्त सांगतात हे नेते लोक असं हे केलं आम्ही ते केलं, पण काही नाही आमच्या इकडे नाही आहे. त्यासाठी ब्रेन लिपीसाठी कुठे काय करायचं त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहे, ते करतोय. म्हणजे कुठेतरी ब्रेन लिपी आपण स्वतः लिहू शकतो, गरज नाही दुसऱ्याची लागणार नाही ना, ते एक महत्त्वाचा विषय आहे. आणि ब्रेन लिपी म्हणजे त्या शाळेमध्ये बरेचसे म्हणजे काय असतं ते आमच्याकडे फक्त तेवढी शाळा, पण बाकी तिकडे काय शिकवलं जात नाही. मग त्यानंतर मला असे विशारद 3 विशारद झाल्यानंतर मला केसरकरांकडून म्हणजे शिवसेनेतर्फे तो वेंगुर्ला भूषण एक अवॉर्ड मिळाला
आणि इकडे असे भरपूर एवढं काय काय आता रोटरीकडे हे 2 आता हालीच्या 2 वर्ष बॅक टू बॅक 2 वर्ष अवॉर्ड घेतले आणि आता छोटे छोटे कार्यक्रम पण करतोय आणि प्रत्येक स्पर्धेमध्ये ह्याला परीक्षणासाठी गेलं का तिकडे सत्कार होतो, त्याबद्दल काय नाही. पण ह्या संपूर्ण ह्याच्यात आमचे घरचे 7 म्हणजे पाठीशी आहेत म्हणून सगळे आहेत, आई आहे, वडील आहेत, काका आहेत आणि महत्त्वाचे म्हणजे सद्गुरू कृपा आहे, हे महत्त्वाचं आहे त्याच्यासाठी. तुमच्यावर निश्चितच परमेश्वराची कृपा आहेच आणि त्याच्यामुळेच तुम्ही आज एका सामान्य व्यक्तीप्रमाणे तुम्ही आज वावरतायत आणि तुम्ही एवढं मोठं यश हे संपादन केलेलं आहेत. जे युवक आज या क्षेत्रात येत आहेत किंवा त्यांना संगीत क्षेत्रात आज काम करायचं अशा युवकांसाठी तुमचं हे संपूर्ण प्रवास हा निश्चितच प्रेरणादायी आहे. त्या एक शेवटचा प्रश्न म्हणजे जसं तुम्ही म्हटलं की आज सुविधा अनेक आपल्या जिल्ह्यामध्ये कमी आहेत की अंध व्यक्ती किंवा दिव्यांग असतील त्यांना जर इच्छाशक्ती असते काही करण्याची, मात्र त्यांना या समाजातून सुविधा कमी मिळतात, तर याबद्दल तुम्ही काय आवाहन कराल? महत्त्वाचे म्हणजे ते आता मी सांगितलं तर मॅपची शाळा, ती मॅपची शाळा महत्त्वाची झाली पाहिजे, कारण आमच्याकडे एवढे काय म्हणजे एवढे अंध नाही आहे तो, पण ती झाली असती ना तो कुठूनही येऊन शिकू शकतात आणि नुसती झाली म्हणून झालं ना, त्यात तेवढे सुविधा पाहिजेत. काही काही ठिकाणी मुंबईला वगैरे ते मॅपच्या शाळा आहेत. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे समाज जे आहे ना तो अशा लोकांकडे जरा थोड्या वेगळ्या नजरेने बघतो, हे एक महत्त्वाचं आहे. काही नॉर्मली बघत नाही, म्हणजे तो असा अभंग आहे ना मग तो काय नाही करू शकत असं होणार नाही. कारण असे जे लोक आहेत ना तेच जरा जास्त पुढे येतात. एक देवाने जर एक कमी दिलं तरी दुसऱ्या बाजूने देव भरपूर देतो असं आहे ना. त्यामुळे एक महत्त्वाचे म्हणजे आणि सर्व शाळा म्हणजे आमच्या कोकणात म्हणजे महाराष्ट्रात सर्व शाळांमध्ये संगीत टीचर झाले पाहिजे. जसे आपले पीचे म्हणजे खेळाचे टीचर असतात, बाकी शिकत कलेचे आहेत, तसा संगीत विषयाचा एक तरी टीचर असणं हे आवश्यक आहे असं मला वाटतं. की असे अनेक आमच्याकडे म्हणजे आहेत मुलं जी विशारद झालेली, त्यांना भजनाशिवाय काय वाजवणार. कार्यक्रम एवढे काय सिंधुदुर्ग म्हणजे काय एवढं मोठं हे नाही आहे ना, एवढंच कार्यक्रम आहेत, पण आहेत नाही असं नाही. पण ते अशी जर झाली ना तर ते चांगले मुलं आहेत, जी चांगले विद्यार्थी घडवू पण शकतात शाळेत गेल्यानंतर म्हणजे आहे. तर असे तर शाळेत जर टीचर प्रत्येक शाळेमध्ये एकदा संगीत टीचर म्हणून जर काम म्हणजे राहिलं तर आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी आणि आमचे मित्रमंडळ आहे त्यांच्यासाठी पण असं मला वाटतं. एका यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो असं म्हणतात. आणि आज आत्ता आपण सचिन पालव यांच्या संपूर्ण प्रवासाबद्दल जाणून घेतलं आणि निश्चितच सचिन पालव यांच्या मागे त्यांची आई खंबीरपणे उभी राहिली. नुसती उभी राहिली नाही तर स्वतःची किडनी त्यांना डोनेट करून आज पुनर्जन्मसुद्धा त्यांना तिने दिलेला आहे. निश्चितच जन्मापासून अंधत्व आणि सर्वच या प्रवासातून जाताना पुन्हा एकदा काळाने घाला घातला, दोन्ही किडन्या फेल झाल्या आणि त्यातसुद्धा आपली पुन्हा किडनी देऊन त्यांना पुनर्जन्म देण्याचं एक मोठं काम म्हणता येणार नाही, कारण ती शेवटी आईच आहे, परमेश्वरच आहे आणि तिने हे केलेलं आहे. तर तिच्याकडूनही आपल्यासोबत सचिनची आई आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या कोकण सात लाईव्हच्या विशेष भागामध्ये. सचिनचा हा संपूर्ण प्रवास आणि त्यातही सचिनला जन्मता अंधत्व आणि या संपूर्ण प्रवासात तुम्ही त्याच्या मागे ठाम उभे होतात, स्वतःची किडनी तुम्ही डोनेट केलीत, तर कसा हा सुरुवातीपासूनचा प्रवास होता यात काय सांगा? सचिन 3 महिन्यापासून आम्हाला समजलं, कारण तो पण असाच आहे. पहिला एक आमचा गेला, दुसरा 3 महिन्यापासून बघितलं तर तो पण तसाच झाला. त्याच्या कारणाने आम्ही सगळेच एकदम घाबरलेलो होतो. पण त्याच्यातच आम्ही त्याला धीर दिला, आम्हाला धीर दिला लोकांनी. निश्चितच सांगताना डोळ्यात पाणी येतं आहे त्यांच्या, कारण प्रवास खूप कठीण प्रवास होता आणि एक सामान्य कुटुंब आहे आणि यातही त्यांचा जो पहिला मुलगा होता त्यालाही किडनीचा आजार होऊन तोसुद्धा म्हणजे त्याने हे जग सोडलं आणि त्याच्यानंतर सचिनचं असं अंधत्व आणि त्यालाही पुन्हा किडनीचा आजार. म्हणजे सुरुवातीपासूनच एक
नशिबाने त्यांच्यावर एक म्हणजे साथ दिली नाही. त्यांना नशीबच त्यांच्या नशिबी हे सुरुवातीपासूनच असे प्रसंग येत गेले आणि त्यातूनही त्यांनी उभारी घेतलेली आहे. तर आई, आता तुम्ही सचिन मगाशी म्हटल्याप्रमाणे सुरुवातीपासून तुम्ही सचिनच्या मागे एकदम ठामपणे उभा राहिलात म्हणून तो आज, आणि त्याचे बाबा तर म्हणून तो आज इथपर्यंत येऊ शकला. तर लहानपणापासून तुम्ही कसं काय त्याची काळजी घ्यायचात, किंवा तो जरी अंध असला तरी काही मुलांना देवाने एक जरी काढून घेतलं तरी 1000 गोष्टी देतो. त्याचं जे ब्रेन आहे किंवा ज्याचं जे शार्पनेस आहे तो एकदम चांगला आहे. मग सुरुवातीपासून तुम्ही हा कसा प्रवास करत गेला लहानपणापासून? थोडे डॉक्टर वगैरे केले, पण ते त्याच्यात त्यांनी सांगितलं याला नाही दिसणार. माहेरी जाताना आम्ही दोघांना न्यायचं, म्हणजे 2 माणसं पाहिजे होती, तरी पण त्याला एकाला हातीला धरून आणि दुसरा हा बरोबर साईडला धरून. तुमचा मोठा मुलगा होता तो सुद्धा अंधच होता? हां, तो पण अंधच होता. आणि तो गेल्यापासून जास्त आम्हाला भीती वाटायला लागली आणि याची पण तशीच झाली. म्हणून काहीतरी आता याच्या पुढे करायचं असं वाटलं ठामपणे, म्हणून मी पण किडनी द्यायला तयार झाली. कारण याला तरी आपल्या याच्यात घ्यायचं म्हणून किडनीला तयार झाली. म्हणजे मोठा मुलगा जो तो सुद्धा अंध, दुसरा मुलगा सुद्धा अंध, आणि यातही ज्या मोठ्या मुलाला सुद्धा किडनीचा आजार, आणि सचिनसुद्धा 29 वयाचा झाल्यानंतर त्यालासुद्धा किडनीचा आजार हा आला, आणि त्यातून म्हणजे कुटुंब एकदम ढासळल्यासारखंच झालं पूर्णपणे. आणि यातही मात्र आईने धीर सोडला नाही. आपली स्वतःची किडनी ही सचिनला दिली आणि सचिनला पुनर्जन्म तिने दिलेला आहे. अनुवंशिकच त्यांच्या घरात अंधत्व दोन्ही मुलांना आणि किडनीचे आजारसुद्धा हे दोघांना पण होते. आणि यातूनच आज त्या आईने त्यांना किडनी देऊन आज उभारी दिलेली आहे. निश्चितच प्रत्येकासाठी आपली आई म्हणजे एक दैवतच असतं, आणि हे दैवत कुठच्या ना कुठच्या मार्गाने आपल्या मुलांच्या मागे ठाम उभं राहत असतं. आणि आज अशा एका अंधत्व लहानपणापासून आल्यानंतर त्याला संपूर्णपणे पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देणं, त्याच्या मागे ठामपणे उभं राहणं आणि असं एक काम हे त्याच्या कुटुंबाने सुरुवातीपासूनच केलेलं आहे. आई, तुम्ही आज सचिनला समजा काहीतरी लिहायचं असेल तर आता बाहेरून रायटर कोण आता मिळत नाही, तर मगाशी सचिनने आपलं संपूर्ण हे आम्हाला वाचून दाखवलं की कसा त्याचा प्रवास होता, तो की एका पानावर लिहून ठेवलेला आहे. मी एक सचिनच्या बाबांना प्रश्न विचारलेला की हे कोणी, सचिनने स्वतः लिहिलं की तुम्ही बाहेरून कोण आणलं? तर सचिनने मला सांगितलं की मी बोलतो आणि आईच म्हणजे तुम्ही लिहितात, आणि एवढं सुंदर अक्षर होतं तुमचं. तर कसं काय हे म्हणजे सुरुवातीपासून पहिल्यापासूनच तुम्ही हे करताय का? पहिल्यापासूनच लिहितो. तो सांगतो, माझी बुद्धी चालत नाही जास्त, पण तो सांगतो आणि त्याच्यात आम्हाला त्याच्या पप्पांचा पाठिंबा आहे. आपल्या नशिबी म्हणजे नशिबी आलं तर सहन करायला पाहिजे, म्हणून त्याच्यात आम्ही त्यांच्या ह्याच्या जोरावर आम्ही धीर धरला. नाहीतर माझी काही हे नाही होती एवढं धीर धरण्याची. तो त्याच्या डोक्यात आलं की त्याच्या पुढचं वाद जरा मी लिहिते चांगलं. संपूर्ण सचिनचा संघर्षाचा प्रवास, आणि या संपूर्ण संघर्षाच्या प्रवासामध्ये त्याला आईचं जेवढंच पाठबळ लाभलं तेवढं त्याच्या वडिलांचंही पाठबळ लाभलं, आणि वडील त्याच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिले, आणि आज सचिन या यशापर्यंत पोचू शकलेला आहे. आपल्यासोबत सचिनचे वडील आहेत. काय सांगाल, संपूर्ण कुटुंबाला पहिल्यापासूनच म्हणजे मोठा मुलगा अंध, त्याला किडनीचा आजार, त्याच्यानंतर तो सुद्धा वयाच्या 16व्या वर्षी त्याचं निधन झालं. त्याच्यानंतर सचिन अंध, मात्र त्याला देवाने देवाने देणगी दिलेली होती दुसरी. एक जरी काढून घेतलं तरी दुसरी त्याच्याकडे
एखादी गोष्ट लवकर प्राप्त करण्याची त्याच्याकडे जिद्द होती, चिकाटी होती. आणि त्यातही पुन्हा संकट आलं ते म्हणजे सचिनवर. त्याच्याही दोन्ही किडन्या फेल झालं वयाच्या 29व्या वर्षी. आणि हा संपूर्ण प्रवास होता. सामान्य तुमचं कुटुंब आहे, तर सुरुवातीपासून कसं काय तुम्ही हे सर्व पेललं, काय सांगाल? सुरुवातीपासून म्हणजे कसं काय, आता शेवटी पालक ह्या नात्याने सगळं करावंच लागतं, पर्याय नाही. दुसरा कोणी नाही तर कोण घेऊन जाणार त्याला. वयापासून त्यांच्या सामान 3 वर्षापासून त्याला हातात घेऊन फिरवतोय अजूनपर्यंत. जरी बरं नसलं काय ना तर गोळी खायची आणि घेऊन जायचं, पप्पा मला इकडे जायचं आहे. आता त्याची शेवटी ते शिक्षण आहे, ते क्लासला नेऊन सोडायचो, आपण कुठे देवळात झोपायचं. आणि त्रासाचं काम म्हणजे आहे ना. आता एवढं कुडाळा जायचं कोणी ना, तिथे अख्खा दिवस आंबे काढायचे आणि त्याला संध्याकाळी घेऊन जायचं. मी त्यांना सांगायचं, सरांना तुम्ही क्लास झाला की मला फोन करा, देवळात झोपायचं कुडाळेश्वर मंदिरमध्ये. आंब्याचा व्यवसाय वडिलोपार्जित आहे की तुम्ही? म्हणजे वडील थोड्या प्रमाणात करायचे, नंतर मी त्याला वाढवलं, म्हणजे बाहेरची बागे घ्यायला लागलो. आणि बऱ्यापैकी जम होतं आमचं व्यवस्थित, म्हणजे कोणाकडे काय हात प्रसायची गरज नव्हती. एवढं आम्ही स्वतः म्हणून 3 माणसं करायचं. सचिन आंबे पिकवायचं, सगळं काय त्याचं काम. खोक्याचं पॅकिंग करायचं, सगळं सोकायचं, म्हणजे 1000 खोके ठोकायचं इथे तो. लोकांना द्यायची पण, आम्हाला पण, लोकांना पण. म्हणजे त्याच्यात आम्ही रमलो होतो पूर्ण. आता हे असं संकट आलं मध्येच ना, त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे सगळंच गेलं जवळजवळ. आता आंब्याचा व्यवसाय बंद आहे? बंद आहे सध्या, कारण ही आता वैद्य होऊ शकत नाही डोक्यावर. तो त्याला आउटसूट मुंबईला म्हणजे काय करणार. आम्ही तर 3 वर्ष तिघे मुंबईला होतो ऑपरेशन टायमाला, कारण ह्याला आठवड्यात 3 वेळा डायलिस कोण घेऊन जाणार. घेऊन जायचं आणि आणायचं म्हणजे मोठी हे ना, तिथे 4 तास थांबायचं डायलिसला. करण्यामध्ये निश्चितच आर्थिक विषय मोठा असतो. मग तो कसा काय तुम्ही पेलला? आम्ही कसं काय थोडंसं दागिने वगैरे ते विकले, फक्त जमीन विकली नाही, अजून झाडं दिली दुसऱ्याला. आणि आमच्या नातेवाईकांनी बऱ्याचपैकी मदत केली. आणि ह्याच्यात आमची सद्गुरू कृपा मोठी आहे. आणि त्याने एकदा सांगितलं तुम्ही उपचार करा, म्हणजे उपचार. आम्ही परमार्थिक ह्याच्यामध्ये पहिल्यापासून होतो, पण ज्यावेळी आम्ही 9 सालापासून आम्ही 8 सालापासून बैठकीला बसलो गेला, तिथून आमचं हे ध्येय वाढलं सगळं. म्हणजे परमेश्वर कुठेतरी आहे आणि तो सहाय्य करणार. कळलं का. आमच्याकडे 11 साला 2011मध्ये स्थापना झाली. त्याच्यामध्ये माझी मारुती होती 4 व्हीलर, ती पण विकली मी, धनल्याटी घेतली होती. 10 वर्ष गाडी चालवली स्वतः. असं करून शेवटी काय आलं खरं ना. आणि मला माहिती होतं देवावरती संकट येतात, अशी माणसावर येणार. त्याच्यातून आपल्याला बाहेर पडायचे. संतांवरती एवढी संकट आली की ना, त्याच्यातून कसे बाहेर पडले ते काय. शेवटी भोगल्याशिवाय माणूस हे होणार नाही. हे मी लोकांना सांगतो, तुम्ही प्रयत्न करा. डॉक्टर मला हेच सांगतात, कोकणातल्या लोकांकडे पैसे आहेत, पण पैसे खर्च करणार नाही, मरणार. आम्ही डायरेक्ट म्हणजे इथून त्याला मुंबईला आणि चांगलं असून म्हणजे तिथे सगळी आमची परमेश्वराने हे केली होती पहिल्यापासून. आता मुंबईत राहायचे दिवस आता नाही आहेत. पहिले आम्ही बहिणीकडे राहिलो, ती बारीक छोटी. आता पेशंटला घेऊन कुठे राहायचो, डायरेक्ट सकाळी उठलो आणि आम्ही ओकाडला ह्याला गेलो हिंदुजामध्ये. तिथे ॲडमिट केला, ते पिस्तुला बसवायची. ते 40,000 रुपये ताबडतोब भरले. पेमेंटशिवाय पर्याय नाही. पैसे संपले की पुन्हा इकडे यायचो, काहीतरी करायचो, पैसे घेऊन जायचो. असं करून नातेवाईकांनी ऑटोमॅटिक पैसे, मी कोणा मागितले नाही पैसे, कोणाकडेच नाही अजूनपर्यंत नाही. आता काल गेला परवाची ना 20,000 रुपये घेऊन आला, दोघांनी दिले 10,000 रुपये. आणि एवढी तिची कृपा आहे परमेश्वराची ना. सगळे नातेवाईक आमचे जवळजवळ 50-60 लाख म्हणजे लाखाच्या भरात नोकरी आहेत पूर्वी. नवीन फॅमिली आमची पुढची मामाची वगैरे आहेत, मामाची मुलं वगैरे आहेत ना, लग्न झालेली स्वतः मदत करतात भरपूर. आमच्या बहिणीची मुली वगैरे चांगले शिक्षण त्यांचं आहे ना, त्यामुळे पेमेंट भरपूर. आणि त्यांना कळलं ना आजार काय आहे तो. सगळ्यांनी जवळ आशा सोडली होती ना, म्हणजे पुरं कुटुंब बरबाद झालं होतं जवळजवळ. मग त्याच्यातून एक उभारणी त्या परमेश्वराने दिली आणि आज इथपर्यंत आम्ही आलो. आणि तुमचे पहिला मुलगा अशा आजारातून गेल्यानंतर पुन्हा दुसऱ्या मुलाला असाच आजार होणं, त्याच्यामुळे आशा सोडून दिलेली होती. मात्र तुम्ही जसं म्हटलं तसं परमेश्वर कुठेतरी साथीला असतो आणि परमेश्वराने ती साथ दिली. आईच्या रूपातच तो परमेश्वर सचिनच्या पाठीमागे ठाम उभा राहिला. आई शिकवायची घरात, मग ती वाचायची. समजा काय नाही कळलं तर सरांना फोन करायची, पुन्हा ताबडतोब सर असं आहे ह्याच्यात काय आहे, मग सर तिथून सांगायचे असं बोल आहे, तो असा बोल वाजवायचा म्हणजे. असं करून त्याने अभ्यास केला सगळा. म्हणजे बऱ्याला जमणार नाही ते. मी कधीच नाही वाचलं काय. मी फक्त घेऊन जायचो त्याला, तिथे क्लासला सोडायचो आणि माझ्या कामात मी फक्त निर्व्यसन. आम्ही निर्व्यसनी, त्याच्यामुळे हे सगळं साध्य होऊ शकलं. व्यसनात आता आम्हाला 15 वर्ष झाली. मच्छी मटण काय नाही, काही अजिबात नाही काय.
म्हणजे सद्गुरू उपेने नाही ते आणि आता डॉक्टरने हे सगळंच बंद केलं. म्हणजे अगोदरपासून त्याने बंद करू टाकलं सगळं, कळलं का. पण हे सगळं घडणारं होतं म्हणून ते हे झालं ना. हो, निश्चितच आपण आता बघितलं संपूर्ण सचिन पालवचा हा प्रवास आपण आता बघितला. संपूर्णपणे चारही संगीताचे संगीत असेल, गायन असेल, वादन असेल, यात त्याने विशारदता प्राप्त केलेली आहे आणि आज पुढेही त्याला याच क्षेत्रातून पुढे जायचं आहे. आपल्या कुटुंबासाठी त्याला काहीतरी करायचं आहे. कारण आतापर्यंत त्याने संपूर्ण या क्षेत्रामध्ये शिक्षण घेतलं आणि आज त्याला या संपूर्ण प्रवासामध्ये त्याच्या कुटुंबाची साथ मिळाली. अनेक कुटुंबीय आहेत ज्यांनी साथ दिली त्यांना आणि ते आज त्यांनी उभारी घेतलेली आहे आणि पुढेसुद्धा जाऊन त्याला या क्षेत्रामध्ये अजूनही काम करायचं आहे. निश्चितच सचिनचा हा जो प्रवास आहे तो या नवीन तरुणांसाठी, नवीन युवकांसाठी एक प्रेरणादायी ठरेल यात शंका नाही. सचिनच्या या संपूर्ण प्रवासामध्ये त्याच्या आईवडिलांची जेवढी साथ होती तेवढी त्याच्या काकांची त्याला साथ मिळाली सुरुवातीपासूनच. म्हणजे पेटी वाजवणे, काका त्यांचे हार्मोनियम वादक आहेत आणि सुरुवातीला सचिन हा पकवाज वाजवायचा आणि तबला वाजवायचा आणि त्यातूनच त्याला त्याच्या काकांची साथ मिळाली. आपल्यासोबत त्याचे काका आहेत. काय सांगाल सचिन, जर सामान्य आपण जर बघितलं तर एका सामान्य व्यक्तीलाही जे जमणार नाही ते सचिनने आज करून दाखवले. तुमची सुद्धा त्याला साथ होती, काय सांगाल? तो तसा हुशार असल्यामुळे लक्षात आलं आमच्या की तो बहुत बऱ्याचशा गोष्टी त्याच्याकडे आहेत. म्हणून आम्ही त्याला पेटी म्हणजे तबल्याच्या क्लासला साळगावकडे घेऊन गेलो. मी त्याला घेऊन जायचो तिथे आणि मी त्यावेळी पेटी शिकायचो आणि मग आम्ही काही वर्ष भजन वगैरे केलं. त्यानंतर मग तो पुढचे शिक्षण त्यांनी घेतलं, म्हणजे पकवाजचं घेतलं, पेटीचं घेतलं, गायनाचं घेतलं आणि त्यात तो चांगल्यापैकी हे झाला. पण म्हणजे असं ज्याच्या डोळे असून माणूस करू शकत नाही एवढं त्यांनी केलेलं आहे. त्याच्यात भरपूर कष्ट आहेत. म्हणजे बरेचसे त्यांनी भरपूर कष्ट केले. त्यात त्याचे आजारपण वगैरे होती, त्याच्या सगळ्यात मात करून त्यांनी म्हणजे चांगलं हे केलं आहे. कष्ट आहेत पण त्याला तेवढी साथही गरजेची मिळाली. हो, साथही त्यांनी म्हणजे त्याचे आजोबा, आई वडील आणि आम्ही अशा त्यांनी त्याला साथ चांगल्यापैकी दिली. आता पुढे सचिनने हे सगळं प्राप्त केलेलं आहे. आता पुढे जाण्यासाठी म्हणजे पुढे अजूनही त्याला काहीतरी करायचं आहे. मग त्याच्यासाठी तुमचा त्याला काय सल्ला असेल? आमचा सल्ला आहे त्याला, पण ते आता त्या गोष्टी पुढे काय कसं काय मिळणार ते आम्हाला काय एवढं माहिती नाही. आम्ही गावातली माणसं असल्यामुळे आम्हाला तेवढं काय त्याला ज्ञान नाही. मग त्याच्यासाठी म्हणजे आम्हाला तेवढं काय ते पुढचं काय समजत नाही, म्हणजे काय करायला पाहिजे.